वेलफेअर शुभम आपल्या संघासाठी केलेली ही अमूल्य ठेव असेल, कारण की आता आपण उपांत्य फेरीमध्ये पोहोचलेले आहात. अभिनंदन शुभम, आणि असेच वेळोवेळी आपण आपला खेळ दाखवाल. धन्यवाद इलेक्ट्रिशियन यांचा मनपूर्वक मी आभार मानतोय की मोक्याच्या क्षणी या ठिकाणी आपण लाईट्स या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. या ठिकाणी पुंचमलन या ठिकाणी भूमिका पार पाडतात. मला वाटतं संदीप भागवत या ठिकाणी उपस्थित असतील. वांद्री बी संघातर्फे या ठिकाणी मला वाटतं निलेश पहिला चेंडू या ठिकाणी टाकेल. 3 खेळाडू या ठिकाणी उपस्थित, 3 गोलंदाज मला वाटतं या ठिकाणी उपस्थित असतील वांद्री बी संघातर्फे. आजूबाजूला जे खेळाडू आहेत त्यांना विनंती असेल जरा थोडंसं लांब राहायचं आहे. आपण लाईव्ह या ठिकाणी सामना पाहतोय, जरा जोरात टाळ्या होऊन जाऊ. प्रथमताच मिसआउट चेंडू झालाय, थोडासा हार्ड लग असेल. पुढील चेंडू या ठिकाणी पाहायचा आहे कोण गोलंदाजी मार्क वरती येतोय. सोनगिरीचा हा गोलंदाज, बॉलर नेम प्लीज. आंबेड माफ करा, बॉलिंग वर्क वरती या ठिकाणी येतोय. पुन्हा एकदा मिस आउट चेंडू झालाय, पुन्हा एकदा बॉलिंग मार्क वरती येतोय तो. सोनगिरी संघाचा मला वाटतं खेळाडू असेल. तिसरा चेंडू या ठिकाणी वैयक्तिक पहिला आणि संघासाठी सुद्धा पहिला चेंडू या ठिकाणी घेऊन येतोय. या ठिकाणी वांद्रे बी संघातर्फे या ठिकाणी येतोय तो शैलेश. चांगली गोलंदाजी केली होती, आता मात्र ब्लॉक हाऊस मध्ये चेंडू टाकण्याची गरज आहे. कशा प्रकारे गोलंदाजी होते हे या ठिकाणी पाहणं अतिशय गरजेचं आहे. जर एखादा विकेट या ठिकाणी घेतला, थोडासा मिस आउट झाला, निश्चितच थोडीशी नाराजी व्यक्ती या ठिकाणी असेल. पुन्हा एकदा बॉलिंग मार्कवरती कोण येतो ते पाहायचं आहे. आंबेडतर्फे येतोय तो नितेश रुपेश या ठिकाणी पाहायचं आहे. पुन्हा एकदा थोडस मिस आउट, प्रथमच आपण बॉल आउट ही स्पर्धा या ठिकाणी पाहतोय. पुन्हा एकदा बॉलिंग मार्कवरती येतोय सोनगिरी संघाचा तो. कशा प्रकारे गोलंदाजी करतो पाहायचं आहे. संतोष बोंगल या ठिकाणी वॉर्मअप करतायत. मला वाटतं वांद्रे बी तर्फे गोलंदाजी तो करेल अशी अपेक्षा आहे. जर या ठिकाणी कशा प्रकारे गोलंदाजी करतोय हे पाहायचं आहे. थोडासा कान मंत्र या ठिकाणी देतोय तो भालचंद्र मयेकर, अनुभवी असा हा खेळाडू आहे. काका भिंगारडे या ठिकाणी मार्गदर्शन करतात. एकत्र खेळलेले खेळाडू आहेत, त्याच्यामुळे मार्गदर्शन देणं हे अतिशय महत्वाचं आहे. आणि मार्गदर्शन कसं असावं. पुन्हा एकदा प्रणित बॉलिंग मार्कवरती या ठिकाणी येतोय. टाळ्या जरा वाजून देत मित्र, कारण की अतिशय महत्वाचा हा सामना आहे. पुढील संघाचं भवितव्य या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. कुठला खेळाडू या ठिकाणी पुढे जातोय या ठिकाणी पाहायचं आहे. पुन्हा एकदा मिसआउट चेंडू झालाय. मला वाटतं कंटिन्युटी या ठिकाणी ठेवतात का पंच ते पाहायचं आहे.
कुठला संघ जोपर्यंत या ठिकाणी यष्ट्या उद्ध्वस्त करत नाही तोपर्यंत हा खेळ चालू राहील एवढं मात्र निश्चित असं वाटतंय. पुन्हा एकदा फुल चेंडू, थोडस मिस आउट होतंय. कशा प्रकारे गोलंदाजी होते ते पाहायचं आहे. बॉल आउट असेल. दोन्ही ती सर्व खेळाडूंना विनंती असेल की कृपा करून लांब राहायचं आहे. आपण लाईव्ह टेलिकास्ट मध्ये आहात याची दक्षता आपण घ्यायची आहे. भालचंद्र मयेकर या ठिकाणी मला वाटतं फुल चेंडू या ठिकाणी संघातर्फे येतील. रोहित पाटील या ठिकाणी खेळाडूंना बाजूला करतात कारण की ही बॉल आउट स्पर्धा आहे आणि कशा प्रकारे आपण खेळायचं आहे याची पूर्ण दक्षता या ठिकाणी घेतली जाते. पुन्हा एकदा बॉलिंग मार्कवरती या ठिकाणी पाहायला मिळतोय तो भालचंद्र मयेकर. थोडासा मिस आउट पुन्हा एकदा पाहायला मिळतंय. कशा प्रकारे गोलंदाजी मार्कवरती यापुढे कोण गोलंदाजी करेल एवढं मात्र निश्चित. लवकरात लवकर एष्ट्या कोण उद्ध्वस्त करतोय. कंटिन्युटी चालू आहे मित्र. एखाद्या संघाचं भवितव्य या ठिकाणी आपण पाहायचं आहे आणि ते भवितव्य कुठल्या थरापर्यंत जातंय हे निश्चित या ठिकाणी पाहायला मिळेल. आता मात्र प्रणितचा संघ या ठिकाणी आनंदित दिसतोय कारण की पहिला बॉल आउट या ठिकाणी पूर्ण झालाय. एष्ट्या उद्ध्वस्त केल्या त्या प्रणितच्या संघाने. थोडासा आनंद या ठिकाणी पाहायला मिळतोय. पुन्हा एकदा फुल संघ या ठिकाणी पाहायला मिळतोय गोलंदाजी मार्कवरती करत असताना. कुठला संघ पुढे जाईल इकडे मात्र सगळ्यांच्या नजरा या ठिकाणी लागून आहेत. मला वाटतं प्रणितचा संघ या ठिकाणी दावेदार प्रथम दावेदार या ठिकाणी ठरलाय. नंतर मात्र काय होईल हे मात्र या ठिकाणी पाहायचं आहे. फुल चेंडू पुन्हा एकदा घेऊन येतोय तो सोनगिरी संघाचा खेळाडू. जर या ठिकाणी समांतर झालं प्रथमेश पवार उर्फ पत्तू या ठिकाणी आपलं नशीब आजमावण्यासाठी येतोय. जर आत्ता या ठिकाणी पुन्हा एकदा त्रिफळाची देष्ट्या उद्ध्वस्त केल्या तर मात्र या ठिकाणी पुन्हा एकदा दोन्ही खेळाडूंना या ठिकाणी आपलं नशीब आजमावं लागणार आहे. पत्तू या ठिकाणी बॉलिंग मार्कवरती. अजूनही मला वाटतं गेम ऑन आहे. कंटिन्युटी चालू आहे. कुठला संघ या ठिकाणी पुढे जातोय हे पाहायचं आहे. कशा प्रकारे गोलंदाजी होते हे पाहायचं आहे. आतापर्यंत प्रणितचा संघ या ठिकाणी बॉलिंग मार्कवरती पुढे आहे. पुन्हा एकदा हे अवांतर चेंडू. पंच संदीप भागवत यांच्याकडे अजूनही सुद्धा मला वाटतं ही कंटिन्युटी चालू आहे. एका पॉइंटनी मात्र या ठिकाणी पुढे आहे तो प्रणिताचा संघ. कशा प्रकारे गोलंदाजी करतो हे पाहायचं आहे. बॉल आउट कंटिन्युटी या ठिकाणी पाहायला मिळते. अजूनही किती चेंडू या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतील. प्रत्येक संघाला या ठिकाणी समसमान संधी या ठिकाणी पाहायला मिळणार होती परंतु या ठिकाणी होत नाहीये. पंचांकडनं अजूनही बॉल आउटची मला वाटतं संधी या ठिकाणी चालू आहे आणि ही संधी कितपत या ठिकाणी चालू राहील हे मात्र या ठिकाणी पाहायचं आहे. पुन्हा एकदा बॉलिंग मार्कवरती दिनेश या ठिकाणी पाहायला मिळतोय. यष्टीरक्षकाची भूमिका या ठिकाणी पार पडतोय रितेश हे पाहायचं आहे. पुढील गोलंदाजी असेल कशा प्रकारे गोलंदाजी होते कशा प्रकारे खेळाडू खेळतोय हे या ठिकाणी पाहायचं आहे. पुन्हा एकदा अवांतर चेंडू. पुन्हा एकदा बॉलिंग मार्कवरती या ठिकाणी आलाय तो. हे पूर्ण सामने आपण सौरभ मयेकर यांच्या माध्यमातून लाईव्ह पाहतोय आणि म्हटलं वाटतं प्रणित याचा संघ या ठिकाणी विजेता ठरलाय आणि पुढील वाटचालीसाठी प्रणित याला मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. लक तुमचं कुठल्या कुठे घेऊन जाईल ना मित्र हे सांगू शकत नाही. ह्या बॉल आउट वरती 2007चा आपण जर सामना आपण जर पाहिला पाकिस्तान वर्सेस इंडिया ह्याच्यामध्ये हा सामना झाला होता आणि भारताच्या पण सुद्धा बॉल आउट मध्ये